हॅलो फ्रेंड्स, आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता 6वी च्या सर्व कविता रीडिंग करणार आहोत. पहिली कविता आहे भारत माता. प्रियतमा आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले. रंग वेगळे गंध वेगळे, तरी ऐथली सर्व फुले. प्रियतमा आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले. रंग वेगळे गंध वेगळे, तरी ऐथली सर्व फुले. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियतमा आमुचा धवल हिमालय, बगे भिडाया जाऊ गगना. प्रियतमा आमुचे सह्य विंध्य हे, प्रियतमया गंगा जमुना. प्रियतमा आमुचा धवल हिमालय, बगे भिडाया जाऊ गगना. प्रियतमा आमुचे सह्य विंध्य हे, प्रियतमया गंगा जमुना. मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली. या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली. या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. प्रियतमा आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. प्रियतमा आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. शांता शेळके. पाऊस आला पाऊस आला. पाऊस आला पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड भनान वारा, जिकडे तिकडे गारा गारा. पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड भनान वारा, जिकडे तिकडे गारा गारा. पाऊस आला, दिवाळीतला खचला किल्ला. बुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी शिवली छत्री. पाऊस आला, दिवाळीतला खचला किल्ला. बुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी शिवली छत्री. पाऊस आला, उशीर त्यातच हा घोटाळा. बाबा गेले करीत चडफड, आईचेही भिजले पापड. पाऊस आला, उशीर त्यातच हा घोटाळा. बाबा गेले करीत चडफड, आईचेही भिजले पापड. पाऊस आला, आम्ही केला एकच गिल्ला. हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला पळा शाळेला सुट्टी. पाऊस आला, आम्ही केला एकच गिल्ला. हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला पळा शाळेला सुट्टी. विंदा करंदीकर. हे खरे खरे व्हावे. हवेवरी त्या होत स्वार मी, अवकाशी विहरावे. मनात माझ्या नेहमी येते, मी पक्षी व्हावे. हवेवरी त्या होत स्वार मी, अवकाशी विहरावे. मनात माझ्या नेहमी येते, मी पक्षी व्हावे. दवबिंदू होऊनी पहाटे, गवतावर उतरावे. सूर्यप्रकाशे वाफ होऊनी, पुन्हा पुन्हा परतावे. दवबिंदू होऊनी पहाटे, गवतावर उतरावे. सूर्यप्रकाशे वाफ होऊनी, पुन्हा पुन्हा परतावे. क्षितिजावरचे गडद रंग मी, ढग होऊनी झुलावे. भरारणारा होऊन वारा, चंद्राशी खेळावे. क्षितिजावरचे गडद रंग मी, ढग होऊनी झुलावे.
भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे. अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे. धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे. अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे. ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पहावा. काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावा. ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पहावा. काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावा. निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे. भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे. भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. सुमती पवार. घर. घर नाही चार भिंती, घर असते देखण्या कृती. घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू. घर नाही चार भिंती, घर असते देखण्या कृती. घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू. घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. घर शिकवते पहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. घर शिकवते पहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. घराने असावे सावधान, घराने द्यावे समाधान. घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावीत नवी मूल्ये, नवीन ज्ञान. घराने असावे सावधान, घराने द्यावे समाधान. घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावीत नवी मूल्ये, नवीन ज्ञान. घरात आईचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हातचे जेवण चविष्ट. घरात आईचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हातचे जेवण चविष्ट. धुंडीराज जोशी. चंद्रावरची शाळा. 21व्या शतकात भरेल चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. 21व्या शतकात भरेल चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. बटन दाबताच शाळेचे दार होईल खुले. छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. बटन दाबताच शाळेचे दार होईल खुले. दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती. दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती. भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट.
भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट. पिटीचा तास कसा होतो ते पहाल. एक उडी मारताच तसेच तरंगत रहाल. पिटीचा तास कसा होतो ते पहाल. एक उडी मारताच तसेच तरंगत रहाल. दाबायची बटणे एवढाच फक्त अभ्यास. चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास. दाबायची बटणे एवढाच फक्त अभ्यास. चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास. अशी असेल भारी चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळा. अशी असेल भारी चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळा. चारुता पेंढारकर सॉरी. होळी आली होळी. होळी आली होळी खावी पुरणाची पोळी. झाडे फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. होळी आली होळी खावी पुरणाची पोळी. झाडे फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. होळी आली होळी भरा सद्गुणांची झोळी. अनिष्ट रूढी प्रथांची बांधू होळीसाठी मोळी. होळी आली होळी भरा सद्गुणांची झोळी. अनिष्ट रूढी प्रथांची बांधू होळीसाठी मोळी. होळी आली होळी ठेवू पर्यावरणाचे भान. नका तोडू वृक्षराजी घ्यावी आज अशी आण. होळी आली होळी ठेवू पर्यावरणाचे भान. नका तोडू वृक्षराजी घ्यावी आज अशी आण. होळी आली होळी पळून गेली दूर थंडी. ऊन आता लागलंय वाढू, काढा कपाटातून बंडी. होळी आली होळी पळून गेली दूर थंडी. ऊन आता लागलंय वाढू, काढा कपाटातून बंडी. होळीचा हा सण असा जो कोणी साजरा करील निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरील. होळीचा हा सण असा जो कोणी साजरा करील निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरील. दिलीप पाटील. पानपोई. उन्हात घामे जुनी अंगाची होतीया लाही लाही. उन्हात घामे जुनी अंगाची होतीया लाही लाही. सूर्यकिरणांची लागती उष्ण गरम झळाई. सूर्यकिरणांची लागती उष्ण गरम झळाई. आठवते दग्ध उन्हातली थंडगार सराई. आठवते दग्ध उन्हातली थंडगार सराई. वटवृक्षाच्या सावलीत थाटलेली पानपोई. वटवृक्षाच्या सावलीत थाटलेली पानपोई. रखरखत्या उन्हात सुटतो अवखळ वारा. रखरखत्या उन्हात सुटतो अवखळ वारा. धुळी संगे पाला पाचोळा जाई या उंच अंबरा. धुळी संगे पाला पाचोळा जाई या उंच अंबरा. थकलेल्या वाटसरूला ग्लानी येती गरागरा. थकलेल्या वाटसरूला ग्लानी येती गरागरा. पिऊनी पाण्याचा घोट तेव्हा महत्व कळे खरा. पिऊनी पाण्याचा घोट तेव्हा महत्व कळे खरा. या दिवसात चोहीकडे पडते कडक ऊन. या दिवसात चोहीकडे पडते कडक ऊन. सारखी सारखी लागते साऱ्यांना मोठी तहान. सारखी सारखी लागते साऱ्यांना मोठी तहान. पिण्यास ठेवतात पाण्याने भरलेले रांजण. पिण्यास ठेवतात पाण्याने भरलेले रांजण. रंक असो वा राव हे पाणी पितात सारेजण. रंक असो वा राव हे पाणी पितात सारेजण. झाकलेला लाल कपडा
गार पाणी रांजणात, झाकलेला लाल कपडा गार पाणी रांजणात. भरपेट पाणी पिऊनी तृप्त वाटते मनात, भरपेट पाणी पिऊनी तृप्त वाटते मनात. धन्य असो ज्याने थाटली ही पानपोई उन्हात, धन्य असो ज्याने थाटली ही पानपोई उन्हात. पिऊनिया पाणी दुआ देती सारे त्या सज्जनास, पिऊनिया पाणी दुआ देती सारे त्या सज्जनास. अयूब पठाण लोहगावकर. आज आपण इयत्ता 6वीच्या मराठीच्या सर्व कवितेचं इथे रीडिंग केलेलं आहे. जर तुम्हाला या सर्व पोएमचं माझं रीडिंग आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.